हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे लिटरल्स इन पायथन. तर लिटरल म्हणजे काय असते की ज्यावेळेस आपण एखाद्या व्हेरिएबलमध्ये व्हॅल्यू स्टोअर करतो त्या व्हॅल्यूला आपण काय म्हणतो, लिटरल म्हणतो. काय म्हणतो, लिटरल. मग जी एक व्हॅल्यू असते ते व्हॅल्यू म्हणजे काय, लिटरल म्हणून कन्सिडर केली जाते. पायथन लिटरल्स कॅन बी डिफाइंड ॲज द डेटा दॅट इज गिवन इन द व्हेरिएबल ऑर कॉन्स्टंट. म्हणजे एक कॉन्स्टंट व्हॅल्यू जे असेल किंवा आपण जे व्हेरिएबलमध्ये जे व्हॅल्यू स्टोअर करतो त्याला आपण काय कन्सिडर करतो, तर लिटरल म्हणून कन्सिडर करतो. जसं आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं होतं की ज्यावेळेस आपण एखाद्या व्हेरिएबलमध्ये व्हॅल्यू स्टोअर करतो, ए इज इक्वल टू 10 असेल किंवा लिस्ट तयार केलं, डिक्शनरी तयार केलं, तर ज्या व्हॅल्यूज आपण स्टोअर करतो डायरेक्टली त्याला आपण काय कन्सिडर करतो, ॲज अ लिटरल म्हणून कन्सिडर करतो. तर काही लिटरलचे टाईप्स आहेत. पहिला आहे स्ट्रिंग लिटरल. म्हणजे जर आपण डबल कोटमध्ये स्ट्रिंग स्टोअर करत असेल किंवा सिंगल कोटमध्ये स्ट्रिंग स्टोअर करत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, तर स्ट्रिंग लिटरल म्हणतो. सपोज हॅलो असेल तर हॅलो ही काय झाली, स्ट्रिंग झाली. किंवा मराठी प्रोग्रामर हे काय झाली, स्ट्रिंग झाली. म्हणजे सिक्वेन्स ऑफ कॅरेक्टर्स आहेत याच्यामध्ये. मग ज्यावेळेस आपण एखाद्या व्हेरिएबलमध्ये ह्याला स्टोअर करतो त्यावेळेस त्याला आपण काय म्हणतो, स्ट्रिंग लिटरल्स म्हणतो. त्याच्यानंतर आहे न्यूमरिक लिटरल्स. आता न्यूमरिकमध्ये इंटिजर असेल, फ्लोट असेल, कॉम्प्लेक्स नंबर असेल तर तो कन्सिडर केला जातो. जसं आपण डेटा टाईपमध्ये बघितलं, न्यूमरिकमध्ये इंटिजर आणि फ्लोटिंग पॉईंट. तर ज्यावेळेस आपण त्याला व्हॅल्यू स्टोअर करतो, आपण प्रोग्राम राईट करत असताना त्यालाच आपण काय म्हणतो, न्यूमरिक लिटरल्स म्हणतो. 10 असेल किंवा 10.5 असेल तर 10.5 हे फ्लोटिंग पॉईंट लिटरल झालं, जे की आपण एखाद्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर करेल. 10 हे इंटिजर टाईपचं लिटरल झालं की जे आपण एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर करेल. त्याच्यानंतर बुलियन लिटरल्स, ट्रू किंवा फॉल्स जर व्हॅल्यू स्टोअर करत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, बुलियन लिटरल्स. त्याचबरोबर स्पेशल लिटरल्स आपल्याकडे एक आहे नन म्हणून. जर आपल्या एखाद्या व्हेरिएबलमध्ये काहीच स्टोअर करायचं नसेल तर व्हेरिएबल नेम इज इक्वल टू नन जर लिहिलं तर त्याला स्पेशल लिटरल कन्सिडर केलं जातं. म्हणजे त्या व्हेरिएबलमध्ये काहीही आपण स्टोअर केलेलं नाही, म्हणजे नथिंग, नन आपण त्याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. त्यासाठी NONE हे लिटरल यूज केलं जातं. त्यालाच आपण म्हणतो स्पेशल लिटरल. आणि त्याच्यानंतर आहे लिटरल कलेक्शन. जसं की सेट आहे, लिस्ट आहे, टपल आहे, डिक्शनरी आहे, तर याला आपण काय म्हणतो, लिटरल कलेक्शन्स. म्हणजे एका सिंगल व्हेरिएबलमध्ये आपण मल्टिपल टाईपचे लिटरल्स म्हणजे मल्टिपल व्हॅल्यूज स्टोअर करू शकतो. त्यालाच आपण काय म्हणतो, तर लिटरल्स. त्यालाच आपण कसं लिटर म्हणणार, लिटरल कलेक्शन्स. म्हणजे मल्टिपल टाईमचे आपण एका सिंगल नेमच्या अंडर इझिली स्टोअर करू शकतो. या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.